So classification of plants. Now what is the difference between plants and animals? So plants can prepare their own food. Animals are dependent on plants for food. So you have already learnt about the 5 kingdom classification. Then we studied a little bit about Monera, Protista, fungus. This is the classification given by Robert Whittaker in 1959. So what are the hidden secrets of kingdom Plantae, which imparts green freshness to our surrounding, and how much diversity is there? So you know that photosynthesis is a process by which the plants prepare their own food. They have a green pigment called as chlorophyll, which help them to prepare their own food. Now if you see the classification of animals or living organisms, if you see the living organisms, they can be classified as prokaryotic and eukaryotic. So prokaryotic are very old type of organisms which has a particular type of cell organelles, and the more recent ones are the eukaryotic, which have different type of cell structure. Then eukaryotic can be unicellular or multicellular. Unicellular means only one cell. Multicellular can be more than one cell. तर युनिसेल्युलर आणि मल्टीसेल्युलर असे 2 टाईपमध्ये ते युकॅरियोटिकचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. आता मल्टीसेल्युलरमध्ये काय, विथ सेल वॉल, विदाउट सेल वॉल. सो विथ सेल वॉल मीन्स दे कॅन बी प्लांट्स और फंगस, and without cell wall are the animals. So here we are going to study about kingdom Plantae. So Plantae, that is all the plants, they do not move from one place to another. Their movements are very slow. For example, the movement of the roots towards water, towards the soil, they are very slow, but animals are moving very fast, and animals are dependent on food for their food on plants. Now what is the basis of classification? Now first of all you should know what is classification. Classification म्हणजे काय? तर आपण काय करतो की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा नीट विचार करतो, त्याचे कॅरेक्टर्स काय ते बघतो, त्याचे गुणधर्म प्रॉपर्टीज काय ते बघतो, आणि एकसारखे प्रॉपर्टीज असतील त्याचा एक ग्रुप बनवतो, वेगळे प्रॉपर्टीज असतील त्याचे वेगळे ग्रुप बनवतो. सो प्रेझेन्स और ॲब्सेन्स ऑफ ऑर्गन्स इज द फर्स्ट क्रायटेरिया फॉर क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. तर ऑर्गन्स आहे की नाही, रूट, स्टेम, लीव्स आहे की नाही, त्याच्यावरती पहिलं बेसिस आहे. देन ॲब्सेन्स ऑर प्रेझेन्स ऑफ सेपरेट कंडक्टिंग टिश्यू. कंडक्टिंग टिश्यू म्हणजे काय की प्लांट्स काय करतात, त्यांचे काही टिश्यूज असतात, त्याच्यातनं ते वॉटर आणि फूड हे ट्रान्सफर करतात. सो फूड अँड वॉटर इज ट्रान्सफर्ड विथ हेल्प ऑफ कंडक्टिंग टिश्यू लाईक झायलम अँड फ्लोएम. झायलम कॅरीज वॉटर, फ्लोएम कॅरीज फूड. So do these plants bear seed or not, whether they have flowers or not, all these criteria are considered, and depending on the number of cotyledons at last. So we can classify the plants in different types. तर त्यांचे प्रॉपर्टीज एकसारखे असतील तर त्यांचा एक ग्रुप बनवायचा, त्यांचे प्रॉपर्टी डिफरंट असतील तर त्यांचा वेगळा ग्रुप बनवायचा, असं आपण क्लासिफिकेशन केलेलं आहे. सो ॲट हायर लेवल्स फॉर क्लासिफिकेशन डिफरंट कॅरेक्टर्स आर कन्सिडर. तर तुम्ही आजूबाजूला बघितलं खूप वेगवेगळ्या टाईपची झाडं आहेत. काहींची फुलं छोटी आहेत, काहींची मोठी आहेत, काहींची पानं एक वेगळ्या प्रकारची आहेत, काहींची स्टेम वेगळ्या प्रकारची आहेत. तर तेच आपण इथे बघायचं, त्यांचे फ्लावर्स कसे आहेत, त्यांचे स्टेम कसे आहेत, त्यांचे रूट्स कसे आहेत, आणि त्याच्यावरनं आपण क्लासिफिकेशन करायचं. सो प्रेझेन्स ऑफ फ्लावर्स, फ्रूट्स अँड सीड्स, दे आर क्लासिफाईड ॲज क्रिप्टोगॅम्स अँड फायनरोगॅम्स. वेदर दे हॅव सीड विथ फ्रूट्स ऑर नॉट, दॅट इज जिम्नोस्पर्म्स अँड अँजिओस्पर्म्स. म्हणजे त्यांना फ्लावर आहे का, फ्रूट आहे का, त्याच्यावरनं क्रिप्टोगॅम, फॅनरोगॅम. आणि मग त्यांना फ्रूट आहे का, त्याच्यावरनं जिम्नोस्पर्म्स, अँजिओस्पर्म्स. आणि मग त्या सीडमध्ये किती पार्ट्स आहेत, एक पार्ट असेल तर मोनोकॉट, 2 पार्ट असतील तर डायकॉट. तर क्रिप्टोगॅम सर्च फॉर अ पॉन्ड फॉर ग्रीनिश वॉटर. तर ग्रीनिश वॉटर जर तुम्ही बघितलं आणि त्याच्यातनं काही फायबर्स काढून आणले, सपोज दॅट यू सी अ ग्रीनिश वॉटर बॉडी, सपोज अ लेक और पॉन्ड, and you can take out some fibers like thread like green color parts. You can remove that and you can see it under microscope. So you will see Spirogyra. So under microscope it looks like this. बघा Spirogyra कसा दिसतोय. So Spirogyra looks like this. Spiral chloroplast is present, hence the name Spirogyra. So let us see the first division, that is Thalophyta. So Thalophyta म्हणजे काय, these are plants that are growing in water. तर पाण्यामध्ये वाढणारे हे प्लांट्स आहेत.
So group of plants which do not have specific root, stem or leaves or flowers but are autotrophic in presence of chlorophyll, that is called as algae. तर algae तुम्ही बघितलं असेल पावसाळ्यामध्ये, तर त्यांना काही रूट स्टेम लीव्स नाही आहे. दे डोंट हॅव रूट स्टेम अँड लीव्स बट दे आर व्हेरी सिम्पल बॉडी. दे आर शो ग्रेट डायव्हर्सिटी. You can see unicellular, multicellular algae. Examples are Spirogyra, Ulothrix, Ulva, Sargassum. They are found in fresh water. Fresh water म्हणजे काय की जे पॉन्ड्स आहे, रिव्हरचं आहे, रिव्हर वॉटर, पॉन्ड वॉटर, ऑल दीज आर फ्रेश वॉटर. अँड सलाईन वॉटर, दॅट इज द सी वॉटर. So it can be found in saline water also, that is the sea water. Usually soft fiber like body. त्यांची बॉडी कशी आहे, सॉफ्ट आहे, फायबर लाईक आहे. Okay, then different types of yeast, molds which do not have chlorophyll are also included in this group. So you can see the picture, very simple type of body. ठीक आहे, याला थॅलोफायटा म्हणायचं आहे. पाण्यामध्ये हे वाढतात, एक्सक्लुसिव्हली इन वॉटर. दे कॅनॉट लिव्ह आउटसाइड द वॉटर and they don't have root, stem and leaves like other plants. Now Bryophyta. So if you see green lush soft carpet on old walls, bricks in rainy season, that is nothing but the Bryophytes. So look at the picture now. हे Bryophytes आहेत. फुनेरिया आहे, मार्केन्शिया आहे, अँथेसरॉस आहे. बघा बरं डायग्राम कसा आहे त्यांचा. Now these are called as amphibian plants. Amphibian why? Because they can live on moist soil. So earlier group was Thalophyta. Thalophyta जे ते फक्त पाण्यामध्येच राहतात आणि Bryophyta जे ते moist soil मध्ये राहू शकतात. These are the plants which are coming towards land now. So these they grow in moist soil but need water for reproduction. They have thalloid, multicellular, autotrophic. They reproduce by spore formation. They don't have true root or true stem or true leaves, but leaf-like, stem-like parts. Okay, so root-like parts are called as rhizoids. They do not have specific tissues for conducting food and water. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं कंडक्टिंग टिश्यू कुठले, झायलम आणि फ्लोएम, हे यांच्यामध्ये नाही आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये एक्झाम्पल काय, फुनेरिया आहे, मार्केन्शिया आहे, अँथेसरॉस आहे, रिक्सिया आहे. सो ही नावं जरा नवीन आहेत. तुम्ही जर ही लिहून काढलीत आणि याची प्रॉपर्टीज लिहून काढली की बाबा थॅलोफायटाची 4 प्रॉपर्टीज, ब्रायोफायटाचे 4 प्रॉपर्टीज आणि त्यांचे एक्झाम्पल्स, तर ते एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहे. एक्झाममध्ये तर तुम्हाला त्याची फायदा होणार आहे. सो यू मस्ट हॅव सीन अमॉंग ऑर्नामेंटल प्लांट्स. ऑर्नामेंटल प्लांट्स म्हणजे शोची झाडं, ते बघायला छान वाटतात. सो दीज आर ऑर्नामेंटल प्लांट्स. सो ऑब्झर्व देम केअरफुली. फर्न फॉर एक्झाम्पल. सो टेरिडोफाइट, दीज आर वेल डेव्हलप्ड रूट, स्टेम अँड लीव्स. दे हॅव स्पेशल टिश्यू फॉर कंडक्टिंग वॉटर अँड फूड. झायलम कॅरीज वॉटर, फ्लोएम कॅरीज फूड. तर त्यांच्यामध्ये कंडक्टिंग टिश्यूज आहेत, त्याच्यातनं रूट, स्टेम, लीव्स पण डेव्हलप झालेले आहेत. एक्झाम्पल दिलेलं आहे नेफ्रोलिपिस, हे एक्झाम्पल आहे नेफ्रोलिपिस. त्याच्यावर सोराय आहे, स्मॉल स्पोर्स त्याच्यावर तयार होतात आणि ते स्पोर्स जिथे पडतील तिथे नवीन प्लांट्स तयार होतात. सो नेफ्रोलिपिस, मार्सेलिया, टेरिस, ॲडियंटम, इक्विसिटम, सेलाजिनेला, लायकोपोडियम. सो ऑल दीज आर एक्झाम्पल्स. सो दे कॅन डेव्हलप or they can reproduce asexually as well as sexually. तर असेक्शुअल रिप्रोडक्शन स्पोर फॉर्मेशननी होतं आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन गॅमिट फॉर्मेशननी होते. तर एक्झाम्पल तुम्ही बघा, हे चित्र बघा, याच्यामध्ये दाखवलेलं आहे. नाव लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ऑल दीज प्लांट्स रिप्रोड्यूस बाय स्पोर फॉर्मेशन. दे आर कॉल्ड एज क्रिप्टोगॅम्स. तर आत्ता जे आपण बघितले ते सगळे क्रिप्टोगॅम्स होते. रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स कॅनॉट बी सीन. त्यांच्यामध्ये रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स हिडन आहेत, दिसत नाही, म्हणून क्रिप्टोगॅम्स असं नाव दिले. पुढचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये फॅनेरोगॅम्स आहे. दे हॅव स्पेशल स्ट्रक्चर फॉर रिप्रोडक्शन. तर त्यांच्यामध्ये स्पेशल स्ट्रक्चर आहेत. त्यांच्यामध्ये फ्लावर्स असतील, काय स्पेशल टाईपचं स्ट्रक्चर असू शकतं. सीड्स आहेत त्यांच्यामध्ये. ओके, सो दीज प्लांट्स आफ्टर प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन सीड फॉर्मेशन टेक्स प्लेस अँड दिस सीड हॅज स्टोर्ड फूड. तर यांच्यामध्ये सीड्स आहेत, कंपल्सरी आहेत, आणि ते काय करतात की त्या सीडपासून नवीन झाड तयार होतं. So embryo is present. Embryo is nothing but stored food. So during germination of seed, stored food is used for initial growth. Depending on whether the seeds are enclosed in fruit or not, they are classified as gymnosperms and angiosperms. आता फॅनेरोगॅम्समध्ये परत 2 टाईप आहेत. एक आहे जिम्नोस्पर्म, दुसरा आहे अँजिओस्पर्म. ठीक आहे, ही नावं जरा नवीन आहेत, लिहून काढलीत, परत परत बोललात तर लक्षात येईल. सो ऑब्झर्व ऑल गार्डन प्लांट्स लाईक सायकस. हे बघा, हे सायकस दाखवलं आहे साईडला.
तर गार्डन प्लांट्स सायकस आहे, क्रिसमस आहे, हिबिस्कस आहे. कम्पेअर देम, व्हॉट इज द सिमिलॅरिटी अँड डिफरन्स. त्यांच्यामध्ये एकसारखेपणा काय, त्यांच्यामध्ये डिफरंट काय, ते तुम्ही नीट बघा. ऑब्झर्वेशन, सायन्स इज लर्न्ड बाय ऑब्झर्वेशन. सो ऑब्झर्व द प्लांट्स, हाऊ द प्लांट्स आर, हाऊ द ट्रीज आर, how are their branches, what type of leaves are there, what type of fruits, stem, leaves, fruits and seeds are present. You observe them. So gymnosperms are mostly evergreen perennial woody. Evergreen म्हणजे त्यांच्या वर्षभर त्यांची पानं तशीच ग्रीन कलरची राहतात. पेरिनियल म्हणजे ते बरेच वर्ष जगतात. वुडी, त्यांचं स्टेम वुडी आहे, वूड तयार होतं त्याचं. सो विदाउट ब्रांचेस. आता सायकसला बघा ब्रांचेस नाही आहेत, एकदम वरती क्राऊन शेप लीव्स तयार झालेले आहेत. जसं की राजाच्या डोक्यावरती क्राऊन असतं तसंच इकडे क्राऊन तयार झालेलं आहे. देअर स्टेम्स आर विदाउट ब्रांचेस, फॉर्म्स लीव्स फॉर्म द क्राऊन. मेल अँड फिमेल फ्लावर्स ऑन स्पोरोफिल्स ऑफ द सेम प्लांट. तर डिफरंट आहेत, मेल आणि फिमेल फ्लावर्स डिफरंट आहेत, पण एकाच प्लांटवरती ते तयार होतात. ते डू नॉट हॅव कवरिंग, दॅट इज फ्रूट्स. फ्रूट्स ॲबसेंट आहेत, तर याला जिम्नोस्पर्म म्हणायचे. ठीक आहे, तर जिम्नोस्पर्ममध्ये फ्रूट नसतात, सीड्स आहेत पण फ्रूट नाही आहेत. नेक्स्ट इज अँजिओस्पर्म्स. सो यू कॅन सी वन ॲक्टिव्हिटी, कॉर्न, बीन, ग्राउंडनट हे सगळे घ्यायचे आणि ते सोक करून ठेवायचे, मँगो सीड अँड ऑल. अँड वेदर दे कॅन बी डिवाइड इंटू 2 पार्ट्स ऑर नॉट. त्याचे 2 तुकडे होतात का सीडचे ते बघायचं. जर 2 तुकडे झाले तर तो डायकॉट आहे आणि नाही झाले तर तो मोनोकॉट आहे. सो फ्लावर्स, दीज प्लांट्स देअर आर रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स. तर यांच्यामध्ये फ्लावर्स आहेत, प्रेझेंट आहेत आणि ते रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत, त्याच्यामध्ये मेल आणि फिमेल पार्ट्स आहेत. सो फ्लावर्स डेव्हलप इन टू फ्रूट्स अँड सीड्स आर फॉर्म विदिन द फ्रूट्स. तर फ्लावरची फ्रूट्स होतात, फ्रूट्सच्या आतमध्ये सीड्स आहेत. सो सीड्स आर कवर्ड म्हणून त्याला अँजिओस्पर्म्स नाव दिलेलं आहे, म्हणजे कवर्ड सीड्स असं दुसऱ्या भाषेमध्ये लॅटिन लँग्वेज असेल. सो प्लांट्स हुज सीड कॅन बी डिवाइड इंटू 2 इक्वल पार्ट्स आर कॉल्ड ॲज डायकॉटलिडॉन्स अँड दोज विच कॅनॉट बी डिवाइड आर कॉल्ड ॲज मोनोकॉटलिडॉन. तर परत 2 टाईप आहेत अँजिओस्पर्म्समध्ये, डायकॉट आणि मोनोकॉट. तर डायकॉटमध्ये 2 पार्ट्स आहेत, मोनोकॉटमध्ये सिंगल आहे. रूट्स कसं आहे बघा त्याचं, वेल डेव्हलप प्रायमरी रूट. तर एक रूट आहे आणि त्या रूटला परत ब्रांचेस तयार होतात, दॅट इज द वेल डेव्हलप प्रायमरी रूट. तुम्ही इकडे बघू शकता चित्रामध्ये, इथे खाली सेंटरला बघा, साईडला बघा तुम्ही रूट्स कसं झाले. आणि त्या साईडला राईट साईडला बघितलं तर ते मोनोकॉटचे रूट्स आहेत, ते फायबरस रूट आहेत. सो स्टेम इज स्ट्रॉंग अँड हार्ड इन डायकॉट आणि मोनोकॉटमध्ये कसं आहे, हॉलो आहे. तर त्या आतून पोकळ आहे, ते हॉलो आहे, तुकडे पडू शकतात त्याचे. फॉल्स आहे. लीफ कसं आहे, रेटिक्युलेट व्हेनेशन. ते लीव्सवरती बघा लाईन्स दिसतात.